लोकसभा वेंचणुकेत प्रत्येक बुथार 51% मतां काडपाचे बीजेपी कार्यकर्त्यांक टार्गेट। महाराष्ट्र भोंवडेर आशिल्लो मुख्यमंत्री प्रमोद सावंत रायगड पेण सभेत उलयलो। आपण यूपीएच्या काळामध्ये झालेले घोटाळे, यूपीएच्या काळामध्ये झालेले कारनामे सगळ्या लोकांच्या समोर ठेवायलाच पाहिजे। जोपर्यंत आपण कंपॅरिझन करत नाही तोपर्यंत माननीय मोदीजींनी केलेले कार्य आपण लोकांसमोर ठेवू शकणार नाही। त्यासाठी सगळ्या बूथ कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना माझी एकच विनंती आहे, आपल्याला जर बूथ जिंकायचा असेल, आपल्याला 51% मतं प्रत्येक बूथावरती घ्यायची आहे। तर आपण म्हणतोय की मोदीजीचं पत्र आपल्याला, ज्या मोदीजीच्या योजना ज्याच्या घरापर्यंत पोहोचल्या, ज्याच्या घरापर्यंत आपण शौचालय दिला, टॉयलेट दिला, लाईट दिली, पाणी दिलं, रस्ता दिला, ज्याला आपण PMEGPच्या अंतर्गत लोन दिलं, ज्याला मुद्राच्या योजनेच्या अंतर्गत लोन दिलं, ज्याने स्टार्टअप इंडियाची स्कीम घेतली, या सगळ्यांना माननीय मोदीजींचं पत्र आलेलं आहे। आणि माननीय मोदीजींचा निरोप काय माहिती आहे का? म्हणजे महाअधिवेशनामध्ये माननीय मोदीजींनी एकच सांगितलं, ते पत्र घेऊन चला, तो भले कुणाचाही असून दे, कुठल्याही पार्टीचा असून दे, पण ते पत्र घेऊन जाणं आपलं काम आहे। भारतीय जनता पार्टीचे माननीय प्रधानमंत्री हे प्रधानमंत्री म्हणत नाही तर प्रधान सेवक म्हणतात आणि त्या प्रधान सेवकाचं काम आपण सगळ्यांनी करायला पाहिजे। ते पत्र घेऊन त्यांच्या घरात जायचं आहे आणि फक्त काहीच नाही, त्यांना एकच सांगा, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला नमस्कार सांगितलेला आहे, बस एवढंच सांगा आणि नंतर परिवर्तन बघा तुम्ही कशा पद्धतीने होतंय ते। 2014 पयलींचो भारत आणि आताचो भारत भुरग्यांक फरक समजावून सांगात, मावळ महाराष्ट्रात मुख्यमंत्री उलयलो। 2014 आणि 2024 या दोन्हीमधलं कंपॅरिझन समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे। नाहीतर आजच्या मुलांना 2014मध्ये काय झालं नेमकं, किंवा 2014च्या अगोदर म्हणजे मनमोहन सिंगच्या सरकाराच्या 10 वर्षामध्ये हा देश कुठं होता, आपलं राज्य कुठं होतं, आपल्या गावामध्ये काय विकास झाला होता, हे कंपॅरिझन चार्ट त्यांच्या मुखात ठेवा आणि त्या सर्वांच्या समोर ठेवणं हे गरजेचं आहे। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।